झटपट रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। उन्हाळा म्हटलं की कैरीचे पदार्थ हे आले। आज आपण एकदम सोप्या पद्धतीने छान असं आंबट गोड चवीचं कैरीचं वरण बनवणार आहोत आणि त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी छान चविष्ट असा तक्कू सुद्धा बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण कैरीचे वरण बनवणार आहोत। त्यासाठी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे। त्यानंतर इथे आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्याही टाकून घेऊयात। 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता देखील टाकून घेऊयात। लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे। त्यानंतर या फोडणीमध्ये टाकूयात पाव चमचा हळद आणि थोडासा हिंग। हे सर्व आता आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात। त्यानंतर इथे आपण 1 वाटी शिजवलेली तुरीची डाळ घेतलेली आहे, तीही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। आता आपल्याला जसं घट्ट किंवा पातळ वरण हवं आहे त्याप्रमाणे आता आपण इथे पाणी टाकून घेऊयात। त्यानंतर या वरणामध्ये टाकून घेऊयात किसलेली कच्ची कैरी, थोडासा गूळ टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपण या वरणाला छान उकळी येऊन देऊयात। वरणाला छान अशी उकळी आलेली आहे। आता आपण याच्यामध्ये सर्वात शेवटी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। कोथिंबीर आपल्याला वरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं छान आंबट गोड चवीचं कैरीचं वरण तयार झालेलं आहे। आता आपण या वरण भाताबरोबर खाण्यासाठी कैरीचा तक्कूही बनवूयात। त्यासाठी इथे आपण 1 कच्ची कैरी साल काढून किसून घेतलेली आहे। आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात 1 चमचा लाल तिखट। त्यानंतर टाकूयात चवीनुसार मीठ। 2 टेबलस्पून गूळ इथे आपण बारीक करून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये टाकून घेऊयात। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। आता आपण या तक्कूमध्ये टाकण्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात। त्यासाठी इथे आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेले आहे। त्यानंतर या तेलामध्ये टाकून घेऊयात अर्धा चमचा मोहरी, थोडीशी हळद आणि पाव चमचा हिंग। आता ही फोडणी आपण या तक्कूमध्ये टाकून घेऊयात। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला छान असा कैरीचा तक्कू तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता तक्कूला कलरही खूप छान आलेला आहे। आपण कैरीपासून बनवलेले हे दोन्ही पदार्थ तुम्ही नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।